90 लेत सायकलची राऊंड मारायला ना चाललोय, गाडी मधनं SJKM काढायला चाललोय का आता. शुक्रवारची सकाळ इकडे एवढी शांत असते ना, सगळेजण विकेंडच्या हिशोबाने उठत वगैरे असतात. आणि सेकंडली पार्किंग इकडे फुल सगळ्या पॅक असतात शुक्रवारच्या, आणि प्रॉमिनेंटली शुक्रवारी पेड पार्किंग फ्री असतात. बघितलं SJKM काढून ठेवलेला काल, पण घ्यायला विसरलो. मी एक्सपेक्ट करत होतो या माउंटला लावलेला असेल, पण मी घ्यायचा विसरलेलो. हेडफोन सुद्धा मी ऍक्च्युली काल ह्याच्यामध्ये ठेवलेले सुद्धा नाही मिळत आहेत, ते बघतो नंतर. मग आता लागलेली आहे आता, तर आता नाश्ता करेन आणि कालचं एडिटिंग रिझ्युम करेन. इकडे दर वीकला असा स्पॅम येत राहतो, न्यूज तर नसतात बहुतेक, कधी बॉदर नाही केलं एवढे डिटेल मध्ये बघायचं, पण ऍडव्हर्टायझिंग भरपूर असतात. हे मला माझ्या कलीग कडनं जिमचे व्हाउचर्स मिळाले, पॉवर जिम म्हणून आहे तिकडे. काय क्रॉस फोन स्विच ऑफ झाला तर म्हणून फोन स्विच केला. मला माझ्या कलीग कडनं ऍक्च्युली आय जिम म्हणून इकडे एक जिम आहे त्याचे व्हाउचर्स मिळालेत, तीन दिवसांचे 3 पासेस आहेत. तर एकदा जाऊन तिकडे सुद्धा मला बघायचंय की कशी आहे ती जिम. थोडीशी महाग आहे कम्पेअर टू ज्या जिम मध्ये मी जातो, म्हणून ते मला फ्री व्हाउचर्स ते मला कलिगने दिलेले, त्याला मिळाले त्याच्या ऍडमिशन नंतर त्याला मिळाले. सहा वाजायला आलेले आणि माझा ब्लॉग आता स्टार्ट करतोय, पण आधी मोबाईल मध्ये बॅलन्स रिफिल करायचा तो पहिला करतोय. सफीरला चाललेलो आता, की टेलर कडे 2 ट्राउझर्स रिपेअरला द्यायचे आहेत, तर पहिला आता टेलर कडे जातोय, त्याच्यानंतर सफीरला जायचं. सफीरला फक्त ते घरचीच बेसिकली पुढच्या वीक साठी खरेदी करायची आहे ती. सफीर वरनं आटपल्यानंतर मग विचार करीन गाडी काढायची का. अरे पण हे लेडीज टेलरिंग वाटतंय. झालं टेलरिंगचं काम पटकन झालं. मला कदाचित वाटलेलं की शोधायला लागेल टेलर, इकडे माहिती नव्हतं, त्या माझ्या ऑफिसच्या कलीगनी सांगितलेलं की टेलर कुठे आहे. तर आता सफीर या फुटपाथ वरती काय कन्स्ट्रक्शन चाललंय काय कळत नाही. होपफुली पार्किंग पेड न व्हावी यार, होपफुली नाही होणार, कारण की जर पार्किंग पे करायची असती तर माहिती नाही कदाचित त्या पेवमेंट वरती काहीतरी करत असते, फुटपाथला बॉदर केलं नसतं, कदाचित वायरिंग करत असतील. फिंगर्स क्रॉस्ड. Thank you.
5 वाजले. आज गेलोच नाही कुठे, म्हणजे ना गाडीची राऊंड मारली आणि ना इव्हन सायकल चालवायला गेलेलो. कालचा ब्लॉग कंपाईल करता करता ना 3:30 वाजले आणि त्याच्यानंतर सकाळी भरपूर थकलेलो आणि ब्लॉग सुद्धा कम्प्लीट झालेला नव्हता. तर एक्सपोर्ट होऊन अपलोड करण्यामध्ये जवळजवळ 3:30 ते 4 वाजले आज दुपारचे. तर आजच्या ब्लॉगसाठी माझ्याकडे काहीच नाही आहे, तर मग मी विचार करतोय आजच्या ब्लॉगसाठी मी एखादा जुना व्हिडिओ अपलोड करतो. माझ्याकडे व्हिडिओचे 1-2 असे सेट आहेत, पण कंपाईल नाही केले आणि अपलोड नाही केले. त्यामुळे दुबईला फर्स्ट टाइम जेव्हा गेलेलो गाडी घेऊन आणि सेकंड जेव्हा मला अजमानचं ड्रायव्हिंग लायसन्स मिळालं, तर आज मी दुबईला जे फर्स्ट टाइम गेलेलो ना ती वाली स्टोरी सांगतो. बाहेर 41 डिग्रीज आहे मगाशी बघितलेलं ते, तर होपफुली जेव्हा तिकडे पोहोचेन तोपर्यंत कमी झालेलं असेल यार. कारण पार्किंग नंतर ऍटलीस्ट 10 मिनिटं तरी वॉकिंग आहे साईबाबांचं मंदिर. इन्स्टॉलमेंट्समध्ये गरम झालं. पहिलं लिफ्टमधनं बाहेर आलो, कॉरिडोरमध्ये गरम झालं, त्याच्यानंतर कॉरिडोरच्या बाहेर आलो, सावलीमध्ये आहोत, थोडं अजून गरम झालं, आता उन्हामध्ये. भट्टी भट्टी तरी नाही आहे, कुवेतला असताना भट्टीसारखं वाटतं. चावी, हां आहे खिशात चावी आहे. सवय नाही आहे ना, कारण घरून बाहेर निघताना गाडीची चावी ठेवायची खिशात. बेकरी झाली आहे आतमध्ये, भट्टी तरी सनशेड लावून ठेवलेला. पहिलीच ट्रिप आहे अजमानच्या बाहेर. हे तरी 3 ट्रॅकचा हायवे आहे. आता ह्याच्या पुढे तो जॉईन होतो एका 6 ट्रॅकच्या हायवेला. 6 ट्रॅक ह्या साईडला, 6 ट्रॅक त्या साईडला. आपल्याला 58 ए एक्झिट घ्यायची आहे. अच्छा, हे 61 आहे. दिसतोय काय मी दुबईला आलोय? दुबईला आलोय फर्स्ट टाइम, स्वतःहून दुबईला आलोय. लास्ट टाइम हा होता, नवीन होता गाईड करायला. गुगलचे कमांड्स प्रॉपरली फॉलो करतोय. गुगल सुद्धा एकदम मस्त गाईड करतोय. माझ्यासाठी तर पहिल्यांदाच एवढा मी लांब आलेलो आहे. मला रस्ता ऍक्च्युली कळला नाही, पूर्ण गुगलच्या मॅप्स बघून बघून होतो. हे गुगलचे कमांड्स भरपूर इम्पॉर्टंट आहेत बाबा. आणि इंडियाला पण असताना माझी लॉंगेस्ट ट्रिप तर शिर्डीलाच झालेली आणि सेम डे रिटर्न मारलेला. 492 किलोमीटर एका दिवसात आणि पल्सर 150 वर. ऑलमोस्ट पोहोचलेलो आहे. मगाशी 9 मिनिटाचा रस्ता दाखवलेला 15 मिनिटांपूर्वी आणि मी एस्टिमेट केलेलं की 20 मिनिटं लागतील मला. तर ॲज एस्टिमेटेड, पण कदाचित 20 ऐवजी 25 मिनिटं पण लागतील. एकाच ट्रॅकवरती 3 वेळा चुकीची फिरवली. पावणेपाच झाले साधारण. आम्हाला मेट्रो आणि बसनी यायचो, त्याच्यात सुद्धा एवढाच वेळ जायचा. आपण समज 3 निघालो तर 4:45 म्हणजे 2.5 तास. पण ठीक आहे, एनिवेज म्हणजे नवीन आहे, स्लो चालवतोय आणि एक ठिकाणी 3 राऊंड मारले ना, तर त्याच्यामध्ये उशीर झाला. पण पार्किंग शोधायला सुद्धा जरा इकडे वेळ गेला. एक अख्खी राऊंड मारली आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या राऊंड मध्ये पार्किंग मिळाली. संध्याकाळच्या टायमाला एकदम मस्त दिसतं. हा उजेडी पण मस्त दिसतं, दिवसा उजेडी. एक्झॅक्ट नाही पोचलो, इकडनं आतमध्ये गेल्यानंतर मंदिर आहे, पण मंदिराच्या जस्ट समोरच्या साईडला.
आलो दर्शन घेऊन. आतमध्ये व्हिडिओ स्टार्ट नाही केला. आता बाहेर थोडा वेळ बसू आणि मग नंतर निघतो. 5:20 झालेले आहेत. आलो एक तासाच्या आतच आलो. निघतो आता कारण की लोक इकडे पार्किंगसाठी थांबलेली आहेत. मग गाडीत बोलतो. परत निघालो बॅक टू अजमान. अजमानला पहिला घरी नाही जाणार, पहिला सिटी सेंटर अजमानला जाईन. तिकडनं जरा पुढच्या वीकची काय काय खरेदी करायची आहे. खरेदी म्हणजे काय नाही, ते स्वीट्स वगैरे घरी घेऊन जायचे. त्याच्यासाठी 39 मिनिट्स दाखवतोय मॅपमध्ये, तर मोस्टली एक तास तरी लागेल मला. बघूया आता, माहिती नाही ट्राफिकची कंडिशन कशी आहे, कारण ट्राफिक धरून 39 मिनिट्स दाखवत असेल. एक सॅटिस्फॅक्शन आहे की ऍटलिस्ट मी हायवे वरती चालवू शकतो. आता सिग्नल चालू होतोय. दो दिन पहले ही किया. दो दिन पहले कितना मालूम? 15 था, अभी 11 है. अगली बार, लेकिन शुक्रिया. फाइनली आलो, आलो सिटी सेंटर अजमानला. मजा आली चालवायला. 6:30 वाजलेले आहेत. तिकडनं किती वाजता? 5:20 ला निघालेलो आणि इकडे तो 1:10 गेले. येताना 2 एक्झिट्स मी मिस केले. तिकडे एका पॉइंट वरती मला असं वाटलं की कदाचित मी अजमानची एक्झिट घेतली नाही का आणि पुढे निघून आलो का, कारण की रोड कंटिन्युअस स्ट्रेट होता आणि मला गुगल मॅप्स वरती कंटिन्युअस 34 मिनिट्स दाखवत होतं. म्हणजे जवळजवळ 10-15 मिनिटं 34 मिनिट्सच दाखवत होतं. पण मग नंतर एक पॅच आला, त्याच्यानंतर मला रिअलाइज झालं की नाही, मी आहे करेक्ट रूट वरतीच आहे. बट एक्सपिरियन्स होता आजचा, खरंच एक्सपिरियन्स होता. आमचा जोक एवढाच झाला की हा माझा शॉट घ्यायसाठी मी पहिला कॅमेरा सेटअप केला, गेलो तिकडे आणि त्याच्यानंतर परत चालत आलो. त्या आमच्या मॅडम हसतात. 9 माझ्यापर्यंत शॉपिंग मध्ये काय घेतलं? आम्ही केळी घेतली, पालक घेतला आणि टोमॅटो घेतला. माहित नाही आता गाडी नवीन चालवतोय म्हणून का, पण गाडी चालवायला खूप मजा येते. पण आय होप माझ्याकडे बाईक. उत्कृष्ट प्रकारे आज गाडी चालवली आहे. आता पहिली घरी जाऊन चेक करेन की रजिस्ट्रेशन नंबर वरती काही फाईन झालेले आहेत का, कारण की चालवताना मला 1-2 स्पॉट्स वरती वाटलं की मी लेन भरपूर कट वगैरे केले. गुगल मॅपच्या भरोशावरती आलो पण खूप मजा आली. तर मग आता हा ब्लॉग इकडेच एंड करतो. भेटतो पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.